अमनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत राहा जेबीएन महाराष्ट्र। नमस्कार, मी विनोल चौधरी। पाहूया काही ठळक वृत्त। केंद्र सरकारच्या पोषण आहार अभियानाअंतर्गत 1 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर पर्यंत पोषण महा राबवण्यात येत आहे। या संपूर्ण महिन्यामध्ये अंगणवाडी विभागातर्फे जनजागृतीचे कार्यक्रम राबवण्यात येतात। या अनुषंगाने जामनेर तालुक्यातील अंगणवाडी विभागाच्या वतीने पौष्टिक डाळी धान्यांच्या पाककृती स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते। तसेच कडधान्य आणि डाळींचा वापर करून रांगोळ्या देखील काढण्यात आल्या। या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जामनेर नगरपरिषदेच्या माजी नगराध्यक्षा साधना महाजन या होत्या। तसेच अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, गरोदर माता यांच्यासह आदी महिला या कार्यक्रमाच्या प्रसंगी उपस्थित होत्या। आजच्या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान आपल्या शहराच्या माननीय नगराध्यक्षताई सौ साधनाताई महाजन यांनी स्वीकारावं असं मी त्यांना विनंती करते। आणि त्यांच्या परमिशनने आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करते। आजचा जो कार्यक्रम आहे आपला पोषण महा अभियान, आपण जो साजरा करतोय दर सालाबदाप्रमाणे आपण साजरा करतोय, दर 2018 पासून ते आजपर्यंत आपण दरवर्षी एक महिनाभर प्रोग्राम आपला साजरा करतोय। आधी आपण 1 सप्टेंबर ते 7 सप्टेंबर फक्त सकसहा सप्ताह म्हणून साजरा करत होतो, पण 1 आठवड्याभरामध्ये शासनाला असं वाटलं की पूर्णतः जी जनजागृती व्हायला पाहिजे तेवढ्या प्रमाणात होत नाही, म्हणून त्याला व्यापक स्वरूप देण्यात यावं, त्याला जनजागृती मोठ्या प्रमाणात करण्यात यावी या हिशोबाने शासनाने हा जो आपला नवीन प्रोग्राम सुरू केलेला आहे पोषण महा। कारण नुसतं पोषण ICDS 1972 सुरू झालं तेव्हापासून आपण पोषणावरच काम करत आहोत। दरवर्षी आपण फक्त पोषण ही एकच थीम घेऊन महिनाभर काम करत होतो। या महिन्यात आपण पोषण वीक और पढाई वीक ही जी केंद्र शासनाचं ब्रीदवाक्य आहे त्या ब्रीदवाक्याप्रमाणे कामकाज करणार आहोत। आणि आमचं ICDS जे डिपार्टमेंट आहे की आम्ही अंगणवाडी विभागाद्वारे लोकांमध्ये जनजागृती करतो, लोकांमध्ये ज्या आपल्या गरोदर माता आहे, स्तनदा माता आहे, त्यांना सेवा देतो। 0 ते 6 वर्ष वयोगटातील जी बालके आहे, 11 ते 18 वयोगटातील जे किशोरवयीन मुली आहेत, त्यांना आरोग्य प्रशिक्षण, जीवनशैली सुधारण्याचं, जीवन कौशल्य जे शिकवण्याचे काम आहेत, ही सर्व कामं आमच्या डिपार्टमेंटद्वारे केली जातात। गरोदर ज्या माता आहेत त्यांना पहिली जी गरोदर असेल, म्हणजे पहिल्यांदा जी गरोदर असेल, पहिलं तरी तिला आपण म्हणतो, तिला आम्ही बेबी केअर किट असं एक पेटी घेतो। त्या पेटीमध्ये बालकाला उपयोगी ज्या वस्तू असतात, म्हणजे शॅम्पू लागतो बालकाला, साबण असतो, म्हणजे लिक्विड सोप्या प्रमाणात, त्याला 2 ड्रेस दिले जातात, छोटे पाय मोजे, छोटे हात मोजे, नंतर त्याला झाकण्यासाठी, कारण स्लबेरियामध्ये लोकांकडे एवढी साधन असतात की बालकाला मच्छर चावले त्यांनी डेंग्यू होईल किंवा इतर काही आजार जातील, तर त्याला झाकण्यासाठी मच्छरदाणी, बाळाला पुसण्यासाठी स्वच्छ कापड, बाळशी सुने ओलं करतं, मग त्यामुळे बाळाला जर ते कंटिन्यू थंडीमध्ये राहिलं तर त्याला न्यूमोनिया होतो, म्हणून त्याला ओला जो कापड असतो त्याच्यावर अंथरण्यासाठी प्लास्टिक पेपर, अशा पद्धतीचे जे इक्विपमेंट आहे ते बेबी केअर किटमध्ये आम्ही प्रोव्हाइड करतो। सद्यस्थितीमध्ये आमच्याकडे ते आता अवेलेबल नाही आहेत, पण आतापर्यंत आम्ही 5 सप्ताहामध्ये त्याचं वितरण अंगणवाडी स्तरावर केलेलं आहे। आजच्या या प्रोग्राममध्ये आम्ही रांगमंचा ज्या आहेत त्यांचा स्टॉल लावलेला आहे, आणि ज्या पौष्टिक पाककृती आहे त्या सर्व पौष्टिक पाककृतींचा स्टॉल ह्या बाजूने व ह्या बाजूने आम्ही लावलेला आहे। समोरची जी आमची खोली आहे त्या खोलीमध्ये आम्ही पढाई घेऊ, म्हणजे पोषण घेऊन पढाई घेऊ, इकडे आम्ही पोषण साजरा करतो आणि इकडे आम्ही पढाईसाठी, म्हणजे आकार केंद्र शासनाचा जो उपक्रम आहे 3 ते 6 वर्ष वयोगटासाठी आकार बाल शिक्षण, आकार बाल शिक्षणामध्ये आम्ही टिकाऊ पाहिजे, टाकाऊपासून टिकाऊ वस्तू तयार करतो, त्यासाठी आम्ही बाहेरच्या वस्तू न आणता आमच्या ज्या वस्तू आहेत मुलांसाठी त्या तयार करतो आणि मुलांना बाल शिक्षण देतो। आणि 0 ते 3 वर्ष वयोगटासाठी आम्ही आरंभ हा उपक्रम राबवतोय। आरंभ उपक्रमामध्ये बालकाला खेळणी नको, खेळ हवा, मग खेळ म्हणजे काय, त्याला खेळणी आपण आणून देतो आणि खेळणीसोबत खेळतो, त्याऐवजी त्याला फक्त खेळ हवा, खेळ म्हणजे मजा आहे, आई स्वयंपाक करते, स्वयंपाकासोबत आईने आईला त्याने मदत करावी, म्हणजे मदत म्हणजे कशी, जनरली कसं असतं आपण गृहिणी आहोत जेव्हा आई स्वयंपाक करते पोळ्या वगैरे लाटते त्यावेळेस काय होतं की आई स्वतः सांगते की नकोय, हा स्वयंपाक करताना तो नेहमी आपण नेहमी म्हणतो की नाही स्वयंपाक करताना तू बुडबुड नको करू किंवा हे पीठ सांडलं जाईल हे होईल
अशी कारणांमुळे आपण काय करतो घरात घाण होईल या हिशोबाने मुलाला खेळू नाहीये. पण आपण जर त्यावेळेला मुलाला खेळू दिलं तर त्याचा जो मानसिक विकास असतो त्याचा मानसिक विकास होतो त्याच्या कला क्षमतेने तर जो गणकेचा बोळा असतो त्याच्यापासून तो विविध शेप्स तयार करतो. त्याचे जे सूक्ष्म स्नायू असतात त्या स्नायूंचा याद्वारे विकास होत असतो. या अशा सर्व गोष्टी आम्ही आरंभ उपक्रमातून मुलांना शिकवण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि अजून एक पोषण म्हणजे आपलं जे अन्न आहे त्या अन्नामध्ये आपण सर्व गोष्टींचा समावेश तर करतोच. त्यासोबतच आपण जे फास्ट फूड जे आहे आजकाल मुलांमध्ये खूप वाढत चाललंय तर ते फास्ट फूडचं प्रमाण कमी व्हावं म्हणून बालकांनी पौष्टिक अन्नधान्य कडधान्य पालेभाज्या या सर्व गोष्टींचा समावेश करावा म्हणून एक इकडे एक स्टॉल लावलेला आहे आम्ही. तर मी सर्वप्रथम ताई तुम्हाला सर्वांना विनंती करते की तुम्ही तसं मॅडम काय सांगाल आज पोषण अभियानाचा कार्यक्रम इथं राबवण्यात आला. नमस्कार, माझं नाव आरजी चौधरी, पर्यवेक्षकीय जळगाव दक्षिण प्रकल्प नागरी. केंद्र शासनाचा जो उपक्रम आहे पोषण अभियान 2018 आपल्या पूर्ण भारतामध्ये राबवला जात आहे त्या अन्वये 1 सप्टेंबर ते 3 सप्टेंबर पोषण माह राबवण्यात येतो. या कार्यक्रम या पूर्ण महिनाभरामध्ये आम्ही जनजागृतीचे अंगणवाडी विभागातर्फे कामकाज करत असतो. केंद्र शासनाचे जे निर्देश आहेत टाईम टेबल आहे त्याप्रमाणे आम्ही कामकाज करतो. आणि त्यासोबतच आमच्या प्रकल्पाचे माननीय बालविकास प्रकल्प अधिकारी तडवी सर यांच्या मार्गदर्शनाखाली आजचा हा प्रोग्राम अरेंज करण्यात आलेला होता. आज पूर्ण जामनेर शहरातील अंगणवाडी विभागाच्या वतीने अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांच्या वतीने हा प्रोग्राम अरेंज करण्यात आलेला होता. आजच्या कार्यक्रमामध्ये आम्ही विविध पौष्टिक धान्यांच्या पाककृती डाळी प्रथि डाळी कडधान्ये पौष्टिक भाज्या या सर्वांचा वापर करून पाककृती स्पर्धा आज घेण्यात आल्या. आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माननीय जामनेर शहराच्या माननीय नगराध्यक्षाताई साधनाताई महाजन प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होत्या. पाककृती स्पर्धा त्यासोबतच अंगणवाडी विभागातर्फे जे पूर्वशालेय शिक्षण देण्यात येतं तर पूर्वशालेय शिक्षणासाठी आकार अभ्यासक्रमाद्वारे जे आम्ही साहित्य तयार केलेलं आहे त्या साहित्याचा एक स्टॉल लावलेला होता. पोषण रांगोळ्या कडधान्य डाळी यांचा वापर करून पोषण रांगोळ्या काढण्यात आलेल्या होत्या. आणि धान्याची ओळख आपल्या दैनंदिन आहारामध्ये कुठल्या कुठल्या बाबींचा समावेश असावा या गोष्टींची माहिती आज आम्ही लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यासोबतच आम्ही दर महिन्याला अंगणवाडीमध्ये मुलांची वजन उंची घेतो आणि त्यानुसार मुलांची ग्रेडेशन म्हणजे ग्रेडेशन ठरवतो. तर एका वृद्धी चार्टद्वारे आज सगळ्या पालकांना आपलं मूल कुठल्या श्रेणीत आहे मुलांची वजन उंची घेऊन ते हिरव्या पट्ट्यात आहे का पिवळ्या पट्ट्यात आहे का लाल पट्ट्यात आहे याची आज माहिती देण्यात आलेली आहे. व त्यांनी काय खाल्ल्यानंतर आपल्या मूल जे पिवळ्या श्रेणीतलं असेल ते हिरव्या श्रेणीत येईल यासाठी आज पालकांना मार्गदर्शन करण्यात आलेलं आहे. व जामनेर शहरामध्ये प्रचार प्रसिद्धीचे काम आम्ही 1 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर पूर्ण महिनाभर हाड बाजार विविध जे प्रशासकीय ठिकाणं आहेत त्या ठिकाणी दवाखाने असो किंवा जिथे लोकांचा जमाव असतो अशा ठिकाणी आम्ही आमच्या पोषण अभियानाची प्रचार प्रसिद्धी करण्याचे काम 1 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर या पूर्ण महिनाभरामध्ये करणार आहोत. धन्यवाद. या बातमीत इथेच थांबूया. ताज्या अपडेट्ससाठी www.jbnmaharashtra.com ही आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील JBN News ॲप डाउनलोड करून JBN महाराष्ट्र न्यूज चॅनल लाईव्ह पहा. नमस्कार.